काय मेल्यानं खय पैसे ठेवतो ना जागी येते काय झाला काय तो हुंदी. तर मंडळी, पावसामुळे यावर्षी भाजी जरा लेट पेरली गेली आणि तरी आता बऱ्यापैकी वाढली आहे. हे बघा, या साईड का मोहरी आहे, या साईड का पालेभाजी, मध्ये दंडावर राहतो मुळं. तर चला मंडळी, भाजी काढून झालेली आहे बघा. आता धुणार नाही, नंतर विकूक देऊची. थोडी भूक बाकीची बाजू काढून ठेवू ना. तर मंडळी चला, आताही बघा भाजी घेऊन चाललोय धुवून वगैरे. आणि एकदा थंडी भरली आहे सकाळीच. ही बघा, नाना ते बघा सकाळीच नारळ वाढवतात. आवाज बसलो. भाजीवाले म्हणून भाजी भाजी घ्या, भाजी रे गेली मोहऱ्याच्या. येऊ इलाई इलाई. ऐ कितना चाहिए? औषध गो. तर नमस्कार मंडळी. तर आत्ता सकाळचे 6:30 वाजले आणि सकाळी दूध वगैरे काढून झालेला. आणि आत्ता म्हशीक वगैरे नेऊन लावूची आहे. तर दूध काढूचं असल्या कारण लवकर उठायचं लागतात तसा. हो बघा, आमचं रेडो नवीन दुसरं रेडो दूध खाता आता. सो तो बघा, तो एक बसलो तिकडे पहिलो. आणि बारको बघा काय करता. मारे टोपी ऐ. तर आताशी थंडी असल्या कारणाने बघा मी सकाळीच दूध काढून मस्तपैकी नाणी एकटे बसले. हे बघा, चुलीचं धग घेता. हल मारुडी. तर मंडळी सकाळची बघा कोरी चहा काढो. हो बघा, सकाळीच काढो घेऊया. तर आत्ताशी थंडी आहे भरपूर.
पण कमी आहे, जास्त नाही अगदी बऱ्यापैकी हा. बंडू गेलो, बंदूक सोडला आणि हे बघा हिचं अजून नाव ठेवलेलं नाही. तर मंडळी चहा पिऊन सकाळची चाय पिऊन आपण जाऊचं आता भाजी काढू. आपली भाजी झालेली आहे. बरेच दिवस तुम्ही व्हिडिओत बघितलाच नसशाल. तर नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश वाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी सकाळीच दूध वगैरे काढून झालेलं आणि आता आम्ही चालले भाजी काढू. ही बघा भाजी झालेली आहे. तर नाना येतात आपले पाठसून द्वार घेऊन आणि आता भाजी काढत आहोत सकाळी. आणि वातावरण बघा, धुक्या बघा मस्त पडलं सकाळचं वातावरण. बऱ्याच दिवसांनी तुमका दिसत असत. धुक्या पडला, अजून चांदोमा दिसतं बघा, तो बघा. आता बघा तिकडचा काय अजून दिसत नाही तेवढ्या बऱ्यापैकी. सकाळी बघा पावसासारखं दव पडलेलं, पाऊस पडतं तसं दव पडतं हो बघा. तर मंडळी पावसामुळे यावर्षी भाजी जरा लेट पेरली गेली आणि तरी आता बऱ्यापैकी वाढली आहे. हे बघा या साईड का मोहरी आहे, या साईड का पालेभाजी, मध्ये दंडावर राहतो मुळं. काल थोडी काढली आम्ही मोहरी संध्याकाळी. आणि ही बघा ही मोहरी आहे, राई आणि इकडे लाल माठ. त्याच्यानंतर बघा मुळं अजून वाढलं नाही, हो तसं वाढलं नाही, त्यामुळे जरा लेट आहे मुळ्याची भाजी. आणि बघा ह्या सगळा संपूर्ण कुंपण केलेलं आहे, जाळा लावून पण ढोरा जाळा पेचूक लागली त्यामुळे नेट लावून घेतलो. हे बघा परत अकडे शेंगे सुकूक वेगळी जागा केलेली आहे बघा जाळा लावून. तर आता आधी आपण मोहरी काढूया. तर अजून हे बघा मुळे झाले नाही आहेत, मुळात हवे तसे, त्यामुळे अजून मुळ्याची भाजी काढू सुरुवात केलेली नाही आणि लाल पालेभाजी पण काढली नाही अजून. हे बघा कोथिंबीर ह्याच्यात पेरलेली ती. ही बघा ही बघा काहीतरी रुसता आता लाल पालेभाजी येतात. अजून हा मोठा चिट्टा काढा दिसू परत. दिवस जाऊन गुरुवारी होईत ना, गुरुवार काढायची मोठी मोठी बघून. गुरुवारक म्हणजे
बुधवारी काढूची लागा. बुधवारी संध्याकाळी काढायची, स्वच्छ धुवायची आणि गुरुवारात नेऊन द्यायची. तर चला मंडळी, भाजी काढून झालेली आहे बघा. आता धुणार नाही, नंतर विकूक देऊची. वांगे विकत का? थोडी बुकड खूप बाबा, तू बाकीची बाजू काढून ठेव ना. तर मंडळी चला, आता ही बघा भाजी घेऊन चाललो आहे धुवून वगैरे. आणि यांका थंडी भरली आहे सकाळीच. ही बघा खायला यांच्या थंडी भरली. तुका थंडी मोफत लागता की नारळ पाडवतो थांब. नाना ते बघा सकाळीच नारळ वाढवतात. मोठेन बोर. आवाज बसलो. काय मेल्यानं खय पैसे ठेवतो ना भाजी येते. काय झाला? काय ते भाजी आहे का काय हा काय म्हणजे हा म्हणजे पदवीत माहिती मारलाच ना काय तो हुंदी. खत नाहीच, बिना खताचीच हा भाजी म्हणू तशी आहे. बोंबट भाजीवाले म्हणून. भाजी घ्या भाजी. घरी गेली. थांब, आत्ता आधी थांबवाय. भाजी मोहऱ्याची आ येऊ इलय इलय. बघा आमची घरा ककडे ककडे होत, लांब लांब होत. भाजी ऐ कितना चाहिए? कसली तरी मोहऱ्याची आ. बाकी आम्ही काढलीच नाही. आय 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 नाही. आता लाल आणलंय की मग संध्यालाच मोहऱ्याची नाही. म्हातारी बघा आमची थंडी लागतं ती का? थंडी लागतं तुका? लागता मग. चलो अच्छा तो हम चलते हैं. औषध गो